आज आपण करू बासुंदी. कमी वेळात घट्ट बासुंदी कशी होईल हे बघू आपण. आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे आपण आज बघू. एक घट्ट बनण्यासाठी तर मी आता गॅस चालू केला आहे आणि हे दूध घेतलंय मी 1 ते 1.5 लिटर दूध. असं आपल्याला गरम करायचं आणि याला सतत असं हलवत राहायचं. थोडं आपण याला आता घट्ट करून घेऊया. छान झालंय दूध, उकळलंय आणि घट्ट पण होत चाललंय. बघू आपण आता. आपल्याला लागणार आहे इथं 1.5 लिटर दूध घेतलंय मी. त्याला लागणार आहे आपल्याला कमीत कमी 3 पाव साखर लागणार आहे. म्हणजे असं मी इथं घेतली आहे अशी 2 वाट्या साखर घेणार आहे. आणि आपल्याकडे दूध कमी असलं की बासुंदी जरा आपली कमी जास्त प्रमाणात होते. त्याच्यासाठी आपण कमी दुधामध्ये आज घट्ट अशी बासुंदी करणार आहे. तर हे मी 1.5 लिटर दूध घेतलं होतं उकळून. असं बऱ्यापैकी घट्ट केलं आहे आणि त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. तर इथे घेतली मी साखर. 1.5 लिटर दूध आहे आपलं, तर मी इथं घेतली असे 2 वाट्या अंदाजे साखर. साखर टाकली की बासुंदी आपल्याला जास्त वेळ उकळू नाही द्यायची, नाही तर मग ते असं पाक वगैरे करतो आपण तसं. तर मी आज बासुंदीसाठी घेतले आहे. इथं आपण टाकूया त्याच्यामध्ये पिस्ता आणि हे घेतले मी काजू बदाम आणि इथं थोडीशी चारोळी घेतली याच्यामध्ये. आणि हे असे 2 चमचे दुधामध्ये अशा 8-10 केसरच्या काड्या भिजवून घातल्या होत्या. छान कलर आलाय बघा. आणि इथं घेतली मी थोडासा अर्धा चमचा विलायची पावडर. आणि मी इथं घट्ट करण्यासाठी एक वस्तू याच्यामध्ये टाकणार आहे. याच्यामुळे आपली बासुंदी लवकर आणि कमी दुधामध्ये लवकर तयार होते आणि घट्ट पण खूप होते. तर हे आपले आता दूध उकळलेले आहे. साखर टाकल्यानंतर असं झालंय आपलं दूध. त्याच्यामध्ये आपण हे आपण अर्धे काजू बदाम घालूया. पिस्ता पण घालत आहोत आपण. विलायची असं आपल्याला सारखं हलवत राहावं लागणार आहे. दूध बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे खाली लागण्याची शक्यता जास्त असते. आता घालते मी केसरचं दूध बासुंदीला. इथं मी घेणार आहे घट्ट आपली बासुंदी घट्ट कशी होईल त्याच्यासाठी मी असे केसरचे पेढे घेतलेले आहेत. 2 पेढे भरपूर होतील आपल्याला. मी इथं असं 2 चमचे दूध घेते एका वाटीमध्ये आणि हे पेढे मिक्स करून जीव झालं की आपण बासुंदीमध्ये हे आपण असं हे मिश्रण पेढ्याचे तयार केलेले आहे. हे आपण आता बासुंदीमध्ये घालून घेऊया. छान झाली आपली बासुंदी घट्ट होते. आता हे पेढ्याचं मिश्रण केशर पेढे आहे. छान कलर पण येतो.
छान घट्ट पण होते. बघू शकता तुम्ही किती छान अशी बासुंदी तयार झाली आहे. बघा ही छान बासुंदी तयार झालेली आहे. खूप छान घट्ट आणि छान अशी ही बासुंदी कमी दुधामध्ये आपण तयार केली. छान अशी बासुंदी तयार आहे. ही थंडी झाली की अजूनच खायला पण छान लागते आणि घट्ट पण खूप होते. त्याच्यासाठी आपण थोडीशी आता थंड करायला ठेवूया. फ्रीजमध्ये ठेवली अजूनच छान काहीतरी आईस्क्रीम वगैरे खाल्ल्यासारखं वाटतंय. छान आहे, छान झाली आपली बासुंदी. आपण आता याला थंड करायला ठेवूया.